कशी लाजते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन. खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड, पुरा एशियाना चौथं किलं स्टाईल केलं मूड. तिच्या समोर फिक्का गोल्ड आहे, बोलायला पक्की बोल्ड आहे, खरंच खूपच सुंदर हाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग. अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय. सुंदरी सुंदरी हो हो ती पोरगी ट्रेंडी पाहिजे, एलवी प्राडा फेंडी, फक्त संजू